नमस्कार मित्रांनो, प्रयाग एडुटेकच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर तुमचे स्वागत आहे. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे आहे महेश सरांचं डेमो लेक्चर पाहणार आहोत रिझनिंगवर. बघा, रिझनिंग हा जो टॉपिक आहे आपल्या AMVI साठी अत्यंत इम्पॉर्टंट आहे. जवळपास 30 मार्क्सला AMVI मध्ये या रिझनिंगचे प्रश्न येत असतात. ऑलरेडी आपण जे आहे आपलं जे सामान्य अध्ययन जो आपण नॉन टेक्निकल पार्ट्स म्हणतो तो ऑलरेडी चॅनलवर कवर करत आहोत. टेक्निकल पार्ट्स पण आपण लवकरच आणणार आहोत. आणि त्याच्यानंतर हा रिझनिंगचा पार्ट, तुम्हाला आजचं हे महेश सरांचं लेक्चर कसं वाटलं तर हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्यांनी काही क्वेश्चन घेतलेले आहेत 2017 क्वेश्चन पेपरचे आणि त्यांनी व्यवस्थित एक्सप्लेन केलेलं आहे. तर तुम्हाला जे आहे तर ते त्यांना रेटिंग द्यायची आहे. तर ही जी रेटिंग असेल 1 ते 10 याच्यामध्ये द्या. जर तुम्हाला फारच छान वाटलं 9 द्या, 9.5 द्या. आणि जर तुम्हाला लेक्चरमध्ये काही सुधारणा वाटत असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर तुमचा रिस्पॉन्स पॉझिटिव्ह असेल तर आपण महेश सरांना जे आहे तर ते रिझनिंगसाठी, रिझनिंगच्या मॉड्यूलसाठी आपण जे आहे नंतर सिलेक्ट करणार आहोत. ठीक आहे, तर व्यवस्थितपणे लेक्चर बघा, व्यवस्थितपणे रेटिंग द्या आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्हाला हे लेक्चर कंटिन्यू पाहिजे आहे की नाही. ठीक आहे, तर आता पुढचा आवाज असेल महेश सरांचा. तर हा आपला पहिला प्रश्न. अशा प्रकारचा प्रश्न म्हणजे नंबर सिरीजचा प्रश्न असतो. तर आपण सर्वात पहिले आपला प्रश्न रफ शीटवर लिहून घ्या अशा प्रकारे. तर नंबर सिरीजचा प्रश्न सोडवताना सर्वात पहिलं लॉजिक म्हणजे त्याचा डिफरन्स कॅल्क्युलेट करायचा. यांचा डिफरन्स, यांचा, यांचा आणि यांचा. तर 9 वजा 2 = 7, 28 वजा 9 = 21, याचा माहीत नाही, याचाही माहीत नाही. 217 वजा 126 = 7 वजा 6 = 21 वजा 12 = 9, 344 वजा 217 माझ्यासोबत कॅल्क्युलेट करा, 14 वजा 7 = 7, 3 वजा 1 = 2, 3 वजा 2 = 1. तर हे त्यांचे डिफरन्स. तर सर्वात पहिले यांच्या मागे यांच्या मागचं लॉजिक शोधण्याचा प्रयत्न करायचा. जसं 7, 9, 91 आणि 27. तर 91 आणि 27 3 पाड्यात येतात पण यांच्या मागे काही लॉजिक दिसत नाही. तर अशा वेळी पुन्हा एकदा त्यांचा डिफरन्स कॅल्क्युलेट करायचा. 21 वजा 7 यांचा, यांचा, यांचा आणि यांचा. 19 वजा 7 = 12 यांचा माहीत नाही, यांचाही माहीत नाही, माहीत नाही. 127 वजा 91 = 7 वजा 1 = 6, 12 वजा 9 = 3. तर यांच्या मागे परत लॉजिक शोधण्याचा प्रयत्न करू. तर हे दोघे 2, 3 आणि 6 पाड्यात येतात. तर 2 आणि 3 गॅप जर ठेवला तर खूप छोटे होईल. त्यापेक्षा मग 6 गॅप न्या हे दोघेही पाड्यात येतात. किंवा 36 वजा 12 = 24 आणि 24 / 1, 2, 3 अननोन आहे. आणि जसं कॅलेंडरचे प्रश्न सोडवताना आपण पुढचाही नंबर पकडतो तसं 4, तर 24 / 4 = 6. तर अशा पद्धतीने 12, 18, 24, 30 आणि 36 तर इथपर्यंत तर आपण कॅल्क्युलेट केलं. पण इथून पुढे आपल्याला रिव्हर्स यायचं आहे. तर जसा यांचा डिफरन्स म्हणजे वरची क्वांटिटी होती, तर रिव्हर्स येताना एक लक्षात ठेवायचं आहे, यांची ॲडिशन म्हणजे ही क्वांटिटी राहणार आहे. तसंच यांची ॲडिशन म्हणजे ही क्वांटिटी भेटेल, म्हणजे 18 आणि 18 = 36 आणि 37 37. तसंच यांची ॲडिशन म्हणजे ही क्वांटिटी राहणार आहे, म्हणजे 7 आणि 8 = 5 आणि 3 आणि 3 = 6. तर अशा प्रकारे याचं उत्तर 65 आहे.
तर ऑप्शन बघूया. तर ऑप्शन नंबर 2 65. तर 65 हे बरोबर उत्तर आहे. तर मी याचं उत्तर शोधताना पहिले मी सोडवल्यानंतर याचं उत्तर शोधताना काही वेबसाईटवर मला 70 उत्तर सांगायचे, म्हणजे ए सेटवर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 3 सांगायचे, पण ते चुकीचं आहे. बरोबर उत्तर 65च आहे. तर पुढचा प्रश्न घेऊया. तर हा आपला पुढचा प्रश्न अशा प्रकारचा प्रश्न म्हणजे इमॅजिनेशनचा प्रश्न असतो. तर सोबतचा पारदर्शक कागदाचा तुकडा एक्स अभ्यासा आणि तो वापरून तयार केलेली घडी निवडा. म्हणजे याला घडी करायचं आहे आणि आपल्याला पर्यायमध्ये दिलेले उत्तर शोधायचं आहे. तर हे आपले ऑप्शन्स. तर ऑप्शन्समध्ये आपल्याला एक कळतं आहे की जो पण उत्तर आहे ना त्याचा शेप ना ट्रायंगल राहणार आहे. म्हणजे जो पण जिथं पण आपण फोल्ड करणार आहे ना तर ट्रायंगलमध्ये फोल्ड करणार आहे. म्हणजे एक तर हा राहणार आहे किंवा या ट्रायंगलला आपण फोल्ड करणार आहे. तर हा थोडा हा सेंटरचा थोडा सिंपल आहे तर आपण तो घेऊया. तर सगळ्यात पहिले तिथे एक चंद्र आहे तर आपण चंद्र काढू इथे. तर ऑप्शनसोबत अशा प्रकारचे प्रश्न ऑप्शनसोबत मॅच करायचे. तर ऑप्शनमध्ये इथे ऑप्शन 1ला आहे, 2ला आहे, 3ला नाही आहे, 4ला आहे. तर हा उत्तर नाही आहे. त्यानंतर पुढे तर हा गोल आहे तर त्याची काळी भाग खालच्या साईडला आहे. म्हणजे हा जर फोल्ड झाला तर इथे येईल आणि काळी भाग खाली येईल. म्हणजे इथे आणि अशा प्रकारे. तर ऑप्शन 1 ऑप्शन 2 मध्ये आहे तिथे गोल येतोय. ती काळी भाग थोडी आडवी आहे पण चालेल. ऑप्शन 4 मध्ये राईट साईडला आहे ती चुकीची आहे. म्हणजे ऑप्शन 4 नाही. त्यानंतरून सपोज आपण हा याला रॉकेट नाव दिलं तर हा रॉकेटवरती जाताना अशा प्रकारे येणार आहे. म्हणजे इथे असा येईल असा. अशा प्रकारचे काही नावं द्यायचे म्हणजे लक्षात राहील. तर ऑप्शन 1 आणि 2 बाकी आहे. तर ऑप्शन 1मध्ये तर काही इथे काही दिसत नाही आणि ऑप्शन 2मध्येही तो उलटा आहे. तर आपण अजून काही लॉजिक बघू. जसं हा एरो असा आहे तर हा एरो असा येईल. म्हणजे इथे एरो येईल. तर स्टार पण इथेच येईल तसं स्टार इथे येईल. तर ऑप्शन 1 आणि 2मध्ये काही कन्फ्युजन आहे पण ऑप्शन 2 हे थोडं लॉजिकली बरोबर आहे आणि ऑप्शन 3 हे पूर्णपणे चुकीचं आहे. ऑप्शन 2 याचं आपण टिक करू शकतो. पण ॲक्च्युली याचं उत्तर हॅशटॅग येतं अन्सर शीटमध्ये. कारण की पाहिलं गेलं तर एकही उत्तर नाही यांच्यापैकी. पण जर आपण आपल्याला माहीत नसतं सोडवताना की ते हॅशटॅग आहे त्यामुळे आपण ऑप्शन टिकला टिकमार्क ऑप्शन 2ला टिकमार्क करून येऊ शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे लॉजिक कसं वापरायचं हे आपल्याला या प्रश्नातून कळालं. तर पुढचा प्रश्न घेऊया. तर हा आपला प्रश्न अशा प्रकारचा प्रश्न म्हणजे जनरल रिझनिंगचा प्रश्न असतो. तर एक मुलगा व मुलगी झोपाळ्यावर बसली आहेत हे निश्चित आहे. म्हणजे सपोज हा आपला झोपाळा आणि मुलगा मुलगी. पण मुलगा मुलगी कोण आहे हे ओळखता येत नाही. म्हणजे मुलगा कोण आहे, मुलाला एम ए आणि मुलगीला एम आय हे कोण आहे हे माहीत नाही आहे. सरळ केसांचे मूल म्हणते मी मुलगा आहे. म्हणजे सपोज याला सरळ केस आहे तर हा मुलगा आहे. आणि कुरळ्या केसांचे मूल म्हणते मी मुलगी आहे. म्हणजे कुरळे केस हिला आणि मुलगी आहे असंही म्हणते. जर किमान एक तरी मूल खोटं बोलणारा असेल तर त्यांच्या संबंधाने उचित असलेले विधान निवडा. तर हे कोण आहे हे माहीत नाही आहे. तर ऑप्शनने आपल्याला उत्तर शोधायचं आहे. तर हे आपले ऑप्शन. पहिला सरळ केसांचे मूल निश्चितपणे मुलगी आहे. म्हणजे सरळ केसांचं मूल हे मुलगी आहे. परंतु दुसरे मूल ओळखणे शक्य नाही. जर सरळ केसांचा मुलगी आहे
तर निश्चितच पणे कुरड्या केसांचा मुलगा आहे हे शक्य आहे शोधणं. तर हे ऑप्शन चुकीचं आहे कारण की ते शक्य आहे. तर पुढचा ऑप्शन बघूया. कुरड्या केसांचं मूल हे निश्चितपणे मुलगा आहे, म्हणजे कुरड्या केसांचा निश्चितपणे मुलगा आहे, परंतु दुसरे मूळ ओळखणे शक्य नाही, म्हणजे दुसरं मूळ ओळखणे शक्य नाही. पण जर कुरळ्या केसांचा मुलगा आहे तर निश्चितपणे सरळ केसांचं मूल हे मुलगी आहे आणि हे शोधणं शक्य आहे. तर हेही ऑप्शन चुकीचे आहे. पुढचं ऑप्शन, सरळ केसांचे मूल म्हणते सरळ केसांचा मूल हे मुलगा आहे तर कुरळ्या केसांचं हे मूल मुलगी आहे, म्हणजे सरळ केसांचा मुलगा आणि कुरळ्या केसांची मुलगी हे ऑप्शन मॅच होतंय. पण तिसरी टर्म्स अँड कंडिशन म्हणजे किमान एक तरी खोटं बोलतंय, किमान म्हणजे ते दोघेही बोलत असतील आणि ह्या वाक्यानुसार ते दोघेही खरं बोलताय, त्यामुळे हे ऑप्शन चुकीचं आहे. तर पुढचं ऑप्शन, सरळ केसांचे मूल म्हणते मूल ही मुलगी आहे, म्हणजे सरळ केसांचं ही मुलगी आहे, तर कुरळ्या केसांचं हे मूल मुलगा आहे, म्हणजे कुरळ्या केसांचं मुलगा आहे. यानुसार ते दोघेही खोटं बोलताय आणि आपल्या तिघेही टर्म्स अँड कंडिशन मॅच होत आहे, त्यामुळे दुसरा ऑप्शन बरोबर आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. आणखी व्हिडिओसाठी कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.